शेव्या जो पोरागड काशी यायचं तो गणेर काशी, गणेर जत्रा, गणेर भंडारा, नैशाबेर गणेर पुत्रा, शिवाजी गणेर पुत्रा, शामकाडी गणेर मंदिर तो मई तुकाराम महाराज माल गणेरो कहीं कहीं ये करता बरकत हो बरकत हो। अरे नाच नाच सपने में गणेर किंमत છે ગણે नगर आपण गण काही वेळा तुम्ही मला म्हणून तो मैदाने भंडारा यात्रा पंगत हुई पण आपण तो अपस्वार होळी ना दिवाळी ना आपण आवाज भंडारो गचप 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 दर्शक बाई लापसी घोटना के गचप गचप, दर्शक शेव रान्ना के गचप गचप, दर्शक चावल रान्ना के गचप गचप आणि पडव गुरेम जाताली चुले में उंडो पडून तिनको फेक दिए गचप गचप आणि मरियाडी जे होळी कोसाल्यान ठोकली गचप गचप, छचार थाली कचौड़ी लेन चाटली गचप गचप वही कट्टाड़ी તમારી બેટા રી વત્તાડી અને તમારો બેટા મરગો તો તમારી ઓલા જાવ ગચપ